नमस्कार, मी वंदना. वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सुपर टेस्टी असं चिली चिकन. 300 ग्रॅम बोनलेस चिकन घेतले. चिकनचे लहान लांब तुकडे करून घेतलेले आहेत. 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा ग्रीन चिली सॉस, 1 चमचा रेड चिली सॉस, अर्धा टीस्पून चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ, 1 चमचा मैदा, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, 1 अंड. चिकनमध्ये सोया सॉस, रेड चिली सॉस, ग्रीन चिली सॉस, चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ, मैदा, कॉर्नफ्लॉवर, 1 अंड तोडून टाकायचं. मिक्स करायचं आहे सर्व. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं. चिकन मिक्स करून झालेलं आहे. झाकण लावून अर्धा तास फ्रीजमध्ये मॅरिनेट व्हायला ठेवायचं. अर्धा तास चिकन मॅरिनेट करून घेतलं आहे. झाकण उघडून चिकन मिक्स करून घ्यायचं. तेल गरम झालेलं आहे. चिकनचे पीस फ्राय करायला टाकायचे. एक एक करून पीस टाकायचे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची. हाय फ्लेमवर चिकन फ्राय करून घ्यायचं आहे. गोल्डन ब्राऊन होईस्तोवर चिकन फ्राय करून घ्यायचं. चिकन व्यवस्थित असं फ्राय करून होत आहे. तुम्ही बघू शकता. चिकन गोल्डन ब्राऊन झालेलं आहे. काढून घ्यायचं आहे चिकन. अशा प्रकारे सर्व चिकन मी फ्राय करून घेतलं आहे. चिली चिकन ग्रेव्हीसाठी पातीचा कांदा लांब कापून घेतला आहे. 3 लहान कांदे घेतले. 1 हिरवी मिरची लांब चिरून घेतली आहे. ढोबळी मिरची लांब चिरून घेतली आहे. 2 चमचे कॉर्नफ्लॉवरचा घोळ केला आहे. 2 चमचे लसूण बारीक चिरले आहेत. अर्धा इंच आलं बारीक चिरून घेतलं आहे. 2 चमचे कांद्याची हिरवी पात, बारीक चिरलेली हिरवी मिरची, 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा चिली सॉस, 1 चमचा ग्रीन चिली सॉस, 1 चमचा शेजवान चटणी, अर्धा टीस्पून चिली फ्लेक्स, अर्धा टीस्पून मिरपूड. बाउलमध्ये सोया सॉस, ग्रीन चिली सॉस, रेड चिली सॉस, शेजवान चटणी, चिली फ्लेक्स, मिरपूड सर्व सॉस एकत्र करून मिक्स करून घ्यायचं. सर्व सॉस मिक्स करून झाले. पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकले. तेल गरम झाले. लसूण टाकायचा. गॅसची फ्लेम हाय ठेवायची. लसूण परतायचं आहे. आलं टाकायचं. परतायचं आहे आलं. लसूण आलं 1 मिनटं परतून घ्यायचं. बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकायची. परतायची आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची. पातीचा कांदा टाकायचा आहे. परतायचा आहे. कांदा परतून झाला आहे. ढोबळी मिरची टाकायची. मिरची परतून घ्यायची आहे. 1 मिनटापर्यंत मिरची परतून झाली आहे. हिरवी मिरची लांब कापलेली टाकायची. परतायची आहे. सर्व 1 मिनटापर्यंत परतून घ्यायचं आहे. मिक्स केलेले सॉस टाकायचे. परतायचे आहेत. हाय फ्लेमवर सर्व सॉस 1 मिनटापर्यंत परतून घ्यायचे आहेत. परतून झालेले आहेत 1 मिनटापर्यंत. अर्धा कप पाणी टाकायचं. मिक्स करायचं आहे. उकळी येऊ द्यायची. उकळी आलेली आहे. चिकन टाकायचं. चिकन टाकून झालं आहे. मिक्स करायचं. कॉर्नफ्लॉवर टाकायचं. 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लॉवरचं पाणी टाकायचं. मिक्स करून घ्यायचं. कॉर्नफ्लॉवर आणि चिकन व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं आहे. कांद्याची हिरवी पात टाकायची. मिक्स करायचं. हाय फ्लेमवर 1 मिनटापर्यंत चिली चिकन फ्राय करून घ्यायचं आहे. 1 मिनटापर्यंत हाय फ्लेमवर चिकन परतून घेतलं आहे. तयार आहे चिली चिकन. सर्व करण्यासाठी प्लेटमध्ये चिली चिकन काढून घ्यायचं आहे. हिरव्या पातीने गार्निश करायचं आहे. तयार झालं आहे सुपर डिलिशियस असं चिली चिकन. चिली चिकनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. चॅनलला लाईक शेअर
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.